विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण बेरीज कशी करतात हे आपण शिकलेलो आहोत, बरोबर आहे ना। त्यानंतर आपण गुणाकार कसा करायचा हे सुद्धा आपण थोडीशी कल्पना घेतली, थोडंसं शिकवलं, आपण बघितलं की गुणाकार कसा करायचा। तर आपण त्या गुणाकाराच्याच मदतीने आणि बेरजेच्या मदतीने आता आपण पाढे कसे तयार करायचे हे शिकणार आहोत। आता नीट लक्ष द्या तुम्ही। तर आपण सुरुवातीला बेचा माळा तयार करूया। आता बेचा त्याला आपण दोन म्हणतो, पण कोणी कोणी बे पण म्हणतो, पण पाढे म्हणण्यासाठी बेच चांगला वाटतो म्हणून बरेच जण बेच म्हणतात। नाहीतर तुम्ही दोन एका दोन, दोन दोन चार असं बी म्हटलं तरी चालेल, पण आपण शक्यतो दोनच म्हणतो। चला तर आता आपण बेचापाडा आधी तयार करूया। बेचापाडा म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा तोच अंक पुन्हा पुन्हा मिळवून मिळवून पाडा तयार करतात। आता बघा कसं, तर बघा आता मी आधी आपण दोन लिहून घेऊया, बेक बे, बरोबर ना। मग त्याला कसं, दोन गुणिला एक बरोबर दोनचा पाडा तयार झाला। मग आता तो कसा, आता या दोन मध्ये अजून मी पुन्हा दोन मिळवले, बघा दोनामध्ये किती मिळवले, दोन, आणि उत्तर आलं चार। किती वेळा मिळवला दोन, एक दोन वेळा, म्हणून बे दोन गुणिला दोन बरोबर त्याचं उत्तर किती आलं, चार, आणि म्हणून बे दुने चार। त्यानंतर या आलेल्या उत्तरामध्ये पुन्हा दोन मिळवलाय, बघा आलेल्या उत्तरामध्ये पुन्हा दोन मिळवायचं, चार अंक सहा, आणि म्हणून किती वेळा दोन मिळवलं, बघा एक दोन तीन, तीन वेळा मिळवलं, म्हणून दोन गुणिला तीन बरोबर सहा, आणि उत्तर आलं बेत्री सहा। कळतंय ना। मग या आलेल्या उत्तरामध्ये पुन्हा अजून किती मिळवायचं, दोन, बघा अधिक दोन। आता किती वेळा मिळवलं, एक दोन तीन चार बरोबर आहे ना, आणि हे सहा मध्ये दोन मिळवलं, किती आलं आठ, आणि म्हणून एक दोन तीन चार वेळा मिळवला, म्हणून दोन गुणिला चार लिहायचं, आणि बरोबर उत्तर आलं आठ, बेचो आठ। पुन्हा आलेल्या उत्तरामध्ये किती मिळवायचे, किती मिळवायचे बरं, दोन, किती मिळवायचे, आणि इथं दोन मिळवले, आठ आणि दोन दहा, किती वेळा मिळवलं, बघा एक दोन तीन चार पाच, किती वेळा मिळवलं पाच, म्हणून दोन गुणिला पाच। गुणिला म्हणजे काय, तर पाच दोन हा अंक किती वेळा मिळवला, पाच वेळा, बघा एक दोन तीन चार पाच, आणि त्याचं उत्तर आलं दहा, आणि म्हणून बे पंचे दहा। पुन्हा या आलेल्या उत्तरामध्ये किती मिळवायचे, दोन, दहा दोन बारा, किती वेळा मिळवला तो, सहा वेळा, म्हणून दोन गुणिला सहा, आणि उत्तर आलं बेस बारा। पुन्हा या आलेल्या उत्तरामध्ये किती मिळवायचे, दोन, बारा दोन चौदा, आणि किती वेळा आला मिळवला बरोबर, बघा एक दोन तीन चार पाच सहा सात, किती वेळा मिळवला सात, आणि म्हणून दोन गुणिला सात बरोबर चौदा, आणि उत्तर आलं बे साते चौदा, बे साते चौदा। पुन्हा या आलेल्या उत्तरामध्ये उत्तर किती आलंय, चौदा, चौदा मध्ये पुन्हा किती मिळवायचे सांगा बरं, सांगा पटकन, किती मिळवायचे, दोन, किती मिळवायचे, दोन, आणि दोन मिळवले, आणि चौदा दोन झाले सोळा, आणि किती वेळा मिळवला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, दोन हा अंक किती वेळा मिळवला, आठ वेळा, आणि त्याचं उत्तर आलं बे आठे सोळा। त्यानंतर आता इथं तुम्हाला दिसत नाही म्हणून इथं आलेला उत्तर आहे सोळा, सोळा मध्ये मध्ये पुन्हा किती मिळवायचे आपल्याला, काय म्हणतात त्याला, दोन, व्हेरी गुड, किती मिळवायचे, दोन, सोळा आणि दोन किती झाले अठरा, आणि किती वेळा मिळवला गेला दोन अंक बरं, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि हा नऊ, आणि म्हणून दोन गुणिला नऊ बरोबर बेन अठरा। आता पुन्हा या आलेल्या उत्तरामध्ये म्हणजेच अठरामध्ये किती मिळवायचे आपल्याला, दोन, व्हेरी गुड, आणि याच्यात दोन मिळवले, अठरा आणि दोन किती झाले वीस, किती वेळा मिळवला हा दोन अंक बरं, बघा एक दोन तीन चार पाच सहा, आता इथं पण दोन आहे पण हा उत्तर आहे म्हणून याला पकडायचं नाही, सहा या सात आठ नऊ आणि दहा, दहा वेळा मिळवला आणि त्याचं उत्तर आलं
20 आणि 10 वेळा मिळवलं म्हणून 2 गुणिले 10 बरोबर उत्तर आलं 20 घेत आहोत 20 चला म्हणूया बरं आता पुन्हा एकदा बेक बे बे दुने 4 बे त्री 6 बे चोर 8 बे पंचे 10 बे सत 12 बे साते 14 बे आठे 16 बे नऊ 18 बे दहा व्हेरी गुड हुशार झाले मग आता पारे कसे तयार करायचे हे तुमच्या लक्षात आलं ना आता मग असंच पुन्हा पुन्हा तुम्ही मिळवत राहा आणि ज्या संख्येचा तुम्हाला पाढा तयार करायचा असेल ती संख्या पुन्हा पुन्हा मिळवायची आणि ते पाढे तयार करत राहायचे तो पाढा तुम्ही तयार करू शकता.